कोकणातील ह्या गावात चक्क मुस्लिम बांधवांना आहे पालखीचा पहिला मान। चिपळूणमधील गोवळकोट व पेटमाप ह्या भागात श्रीदेव सोमेश्वर व देवी करंजेश्वरीचा शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो। याच दरम्यान देवीला आरस घालून येशूचा नाच करून पालख्या मंदिराबाहेर पडतात आणि पूर्वापार चालत आलेली परंपरा अर्थातच मुस्लिम बांधवांना पालखीचा पहिला मान दिला जातो। प्रचंड गर्दीसह मानाचा होम लावून लाकडी ढोलांची रंगत बघणे हा क्षण अगदी पाहण्यासारखा असतो। पालखीचे खांदेकरी म्हणून त्यांना मान दिला जातो असे आपले भोईराज बांधव। समस्त चिपळूणकर ज्याची आतुरतेने वाट पाहत असतात असा सुवर्ण सण म्हणजे बाजारपुलावरील आरस। देवीचा महिमा किती याचं उत्तम उदाहरण म्हणजे शेरणे काढण्याचा हा अभूतपूर्व असा सोहळा। पालख्या काठीवर नाचवणे हा एक थरारक असा सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो।